चॅनल. वेलकम टू माय गाईज. तो गाईज कैसे हो, कसे आहात तुम्ही सगळे. तर स्वागत आहे तुमचं आमच्या या लाडक्याच्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे राईड इन ट्राईब. तर गाईज खूप दिवसानंतर हा चेहरा पाहिला असेल तुम्ही स्क्रीनवर. सो या आय एम बॅक. आता तुम्हाला सांगायचं तर कसं, सो या उद्या आमचा राईड आहे, उद्या आमची राईड आहे. आणि आत्ताच हा व्हिडिओ का बनवलो आहे, टाईम सेविंग, थोडा टाईम सेव्ह करायला लागतो. सकाळी थोडं लगेच लेट होऊन जातं. सो विचार केला आत्ताच आपलं जे इंट्रो आहे शूट करून ठेवू, मग सकाळ झाली की लगेच सुटाव, फ्रेश व्हावं, बाईकवर बसून निघून जावं. वेल तर तयारी, ॲज यू कॅन सी सगळी तयारी झालेली आहे. ऑब्वियसली फर्स्ट थिंग फर्स्ट हेल्मेट्स, त्यानंतर बॅग, त्यानंतर रेनवेअर्स, गोप्रोज अँड ॲक्सेसरीज. हा आपला जादूचा पिटारा तुम्हाला माहितीच असेल, आपल्या मागलेला लास्ट राईडमध्ये कशा कामाला आला. वॉलेट, फर्स्ट एड किट्स, बंजी कॉर्ड, वॉटर बॉटल, ल्यूब व हेडफोन्स. या तर हे एवढं आहे. ग्लव्स आणि प्लास्टिक बॅग एक सोबत ठेवले, इलेक्ट्रॉनिक वस्तू हे पाण्यात भिजू नये म्हणून. आणि आपण ठिकाणी आपण चाललेलो आहे महाबळेश्वरला. मोस्टली महाबळेश्वर नाही, त्याच्या पुढे एक पॉईंट आहेत 2-3 चांगले, दुसरे आहेत तापोला. मोस्टली बघू काय होतं आहे, डिसाईड उद्याच कळेल. आणि या आपल्या ग्रुपमधून फक्त आपला तारकेश भाऊ आहे आणि आनंद भाई. सगळ्या फ्रेंड्सना डिसाईड केलं एकदा जाऊन येऊया. सो या उद्या बघू काय काय होतं आहे. माझ्या मागं तर मोस्टली एक पिलीन असणारच आहे. सो अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज. उद्या भेटून सगळ्यांचा इंट्रो देऊ आणि या आता थोडं झोपून घेऊ, कारण आता टाईम पण झालेला आहे खूप. सो या मीट यू ऑन रोड. सो यो बाय बाय. गुड मॉर्निंग गाईज. तर बघू शकता तुम्ही आपली राईड सुरुवात झालेली आहे. आणि आता मी माझ्या पहिल्या पिल्लीला पिक करत चाललो आहे. तिकडून मग डायरेक्ट हायवेला जॉईन होऊन, ॲक्च्युली मला पिंपरीला जायचं आहे. पिंपरीतून मग डांगे चौकावर, भूमकर चौकावर बघू कुठं कसं येतं आहे. सीन असं झालेलं आहे की आपले बाकीचे जे रायडर्स आहेत ते यायचं म्हणजे कॅन्सल झालेले आहेत. तर आता फक्त मी, आनंद आणि तारकेशच आहे. आणि अजून 2 लोक आहेत, ते ॲज अ प्लेन असतील. सो या मी ऑन फोर, तारकेश ऑन बारबोसा अँड आनंद ऑन हिज डॉली. सो तुम्हाला मीटअप पॉईंटवर भेटू सर्वांसोबत आणि पुढे कंटिन्यू करू राईड. सो पुढे आपण जाऊन भेटू, चहाची सिप मारू आणि पुढे राईड कंटिन्यू करू. यो वेल तर गाईज आम्ही पोचलेलो आहोत. कुठं पोचलो आहे, मीटिंग पॉईंटवर. दिस इज मानसी. आणि आम्ही फक्त आम्हीच दोघं आलो पहिला. तुझ्या इथं कितीपर्यंत पोचलो होतो? मग 5 धरा, ठीक आहे 5. चला 5 तर चांगलं टायमिंग असतो ना राईडला निघायचा. 5ला निघलो आहे आम्ही. तिच्या घरापासून 5:30लाच निघलो असेल. आणि आम्ही इथं पोचलो एका जागी चांगल्या ठिकाणी. हा काय व्ह्यू आहे बघा गाईज, काय व्ह्यू आहे. यहाँ की जनता इमोशनल है क्या नहीं. काय व्ह्यू आहे. ऊन पण आलं आता, तर ऊन पण आलं. पाऊस लाजला आमच्यासाठी. आम्ही मागले 1.5 तासापासून इथंच आहे. आम्ही 1 ते 1.5 तासापासून मीटिंग पॉईंटवरतीच आहे. आमचे मित्र बनले हे चांगले. अजून एक इथं आहे, दुसरं कुठे काय इकडे आहे काय, ते पण दमलं बिचारं वाट बघून. तर स्टील वेटिंग. तर या अजून 1.5 तासानं इथंच भेटू. बाय. काहीच बघू शकता आपल्याकडे ही एक गाडी आलेली आहे आणि एक गाडी पुढून युटर्न मारून यायला गेली आहे. कुठे गेली ती दिसली पण नाही. हे बघा इथं आपले रायडर आलेले आहेत. फुल गिअरअप होऊन आलेले आहेत रायडर. आणि टाईम झालेला आहे गाईज 7:30. आमचा प्लॅन होता इथून 6 वाजता हलायचा
6 का 5 ग? 5 वाजता हलायचा प्लॅन होता ना? 5 वाजता हलायचा प्लॅन होता. आणि इथं 2 लोक आलेले आहेत. आपले राइडिंग ट्राइबचे अध्यक्ष महोदय तारकेश भाऊ. और यहाँ पे है अपने कर्मा भाई. हेलो कर्मा भाई, ब्लॉग बन रहा है, आप ब्लॉग में हो, फेमस यूट्यूबर के. अबे साले. गाइज अभी निकलने का प्लान हुआ है. अभी फ्यूल अप कर लिया है शोई बॉय. आणि आता रेडी होऊन निघणार आहोत. चलो हाईवे पे मिलते हैं. Days burn me out, love just brings me down. Cold inside like winter leaves that slowly leave the ground. Hey, you come back, I wanna give you a chance. Love me like you used to, so we can learn again. The skin is getting brown, baby, drink your night away. Maybe we will not regret it, you will not regret me. Laying down under the sun, burning love cause we are young. No one tells us what's done wrong, cause it's just me and you. Yeah, it's just me and you. ओहो तो सामने तो शपथ वर बघ रे. आता मस्त फोटो आहे रे ती. थांबा इथं थांबा, एक फोटो पाहिजे भावा इथं. गाडी लाव, तिघांच्या गाडींसोबत फोटो पाहिजे तेव्हा. भेंडी अचंबित झालो मी. नेक्स्ट लेवल आहे. काय रे गाईज, आपण आलो कुठेतरी. मागं सगळं बघून तर तुम्हाला कळलंच असेल आपण कुठं आलोय. प्लेसचं नाव जरी माहीत नसेल खरं एवढं माहीत असेल तुम्हाला की आपण किल्ल्यावर आलोय. सीढ़ी चढ़ने के साथ सीढ़ी चढ़ते चढ़ते पता चल रहा है मेंटल हेल्थ के साथ फिजिकल हेल्थ भी खराब है. प्रतापगडावर येस येस ब्रो. डॅम, इथं भगवा आहे आपला.
एकदम फेंटमध्ये. तर यस, आपण आलोय प्रतापगडावर. फोटोशूट चालू आहेत. आज जाऊन बघू काय काय होतंय. तानाजी. हाँ तानाजी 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 हमारी सफारी खंड थोड़ी हाँ Summer days burn me out, love just brings me down. Cold inside like winter leaves that slowly leave the ground. Hey, you come back, I wanna give you a chance. Love me like you used to, so we can learn again. The skin is getting round, baby, drink your night away, maybe तर ही पाण्याची टाकीच आहे, विहीर आहे. laying down under the sun, burning love 'cause we are young. No one tells us what's done wrong, 'cause it's just me and you. तर गाईज, आता प्रतापगड फिरून झालेलं आहे. मंदिर इथं महादेवांचं, तिथं पण जाऊन आलो आणि आता खाली चाललेलो आहे. बाकी गडावर काय एवढं खास नाही, म्हणजे हे दुकानं आणि घरच आहेत. या इधर अपनी टीम जा रही है हलत डुलत निवांत, आणि आता आपण खाली जाणार आहोत. असे सगळे घर आणि दुकानं आहेत वर जायला प्रतापगडावर. सगळे घर आहेत, गडावरच घर आहेत. मोस्टली बहुतेक आम्ही सगळं फिरलो ना, त्यानंतर टाईम पण झालेला आहे. मला तसं एकर सिरीजचं आपण घरी पोहोचायचं आहे, तो म्हणून प्रॅक्टिस होती. हा पुढचा मनुष्य ना मला जादूचा भाऊ वाटाला. जादू के भाई पीछे देख लो, जिसने कॉम्प्लेन खाया. तर येस गाईज, आता आपण पाऊस वाढत चाललाय. आपण तुम्हाला खाली जाऊन भेटू गाडीवर, डायरेक्ट तिकडे जा. काय आता खाली पोचलेलो आहो, सेटिंग झालेली आहे आणि मार्केट बाय रेडी आहे, कारवाई पण रेडी आहे आणि ते दोघं पुढे गेलेले आहेत. तर पुढं भेटू आपण. Summer days burn me out, love just brings me down. Cold inside like winter leaves that slowly leave the ground. Hey, you come back, I wanna give you a chance. Love me like you used to, so we can learn again. The skin is getting round, baby, drink your night away, maybe we will not regret it, you will not regret me. Laying down under the sun, burning love 'cause we are young. No one tells us what's done wrong, 'cause it's just me and you. It's just me and you. Yeah, it's just me and you. वेल तर गाईज, कसे आहात? स्वागत आहे तुमचं परत एकदा. सो या, जसं की तुम्ही बघितलात, आम्ही प्रतापगड जे आहे पूर्ण कंप्लीट केलं आणि खाली येऊन डायरेक्ट आम्ही सुटलो. जे सुटलो आहे ते आत्ता अजूनपर्यंत काही स्टॉप घेतला नाही आहे. तर वेल, वी आर नाव इन महाबळेश्वर, पाचगणी महाबळेश्वर तेच ते.
आणि आता परतीचा प्रवास चालू आहे. सो या राकेश भाऊ पुढं लीड करत आहेत. आनंद इज विथ मी आणि या मी आणि कर्मापाजी आम्ही दोघं सोबत आहेत. सो या तर म्हणलं आता पुढे तर कुठं ब्रेक घ्यायसारखं नाही आहे. बघू आता लंचसाठी कुठं थांबलो तर. मोस्टली जरी थांबलो तरी व्लॉग होऊ शकणार नाही कारण आज खूप दमलेलो आहे. सो या हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि या डू सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि फॉलो ऑन इंस्टाग्राम. आनंद भाऊला पण चेक करा, त्याचं पण एक यूट्यूब चॅनल आहे सोनिक ऑप्टिमस YT म्हणून. गेमिंग करतो तो. आपल्याला आय कार्डमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल. अँड राकेश भाऊचं पण चॅनल आहे, त्याचं पण चेक करा डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय कार्डमध्ये पण लिंक आहेच. त्याला पण सपोर्ट द्या. असंच एकमेकाला सपोर्ट करून आपण पुढे चलू. सो या आता 300 सबस्क्रायबर्सवरती आहोत. लगेच आपलं 500 आणि 1000 सबस्क्रायबर्सचा माइलस्टोन कंप्लीट करू. सो या वेल दिस वॉज अ गुड राइड अँड दिस इज द एंड. मिलते हैं आपको. तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी राईड सेफ, राईड हार्ड. बाय. हॅलो चॅनल, वेलकम टू राईड अँड ड्राईव्ह. फिमिलियर काय म्हणतात फॅमिलियर असतील असा. बसलो का बघ बाबा त्याच्या घरावर. आला सगळे मलाच प्रेम करायचे. वो लीच भी आगे मेरे को चाट रही है.